रंग म्हणजे सामर्थ्य अन निर्णय कठोर, जणू शिवबांच्या भाळावरील कुंकवाची चंद्रकोर. काळा रंग म्हणजे नकारात्मकता, अंधार अन निशा, जणू सांजवेळी सावळ्या रामाची सावळी दशा. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो, रंगीबेरंगी जीवन जगण्याचे धडे देत असतो. पांढरा रंग शांती आणि वैराग्याचे प्रतीक, जणू सांब सदाशिवाची ध्यानधारणा अंतरी. शुद्ध, निर्मळ, स्वच्छतेचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. लाल रंग म्हणजे सामर्थ्य आणि निर्णय कठोर, जणू शिवबांच्या भाळावरील कुंकवाची चंद्रकोर. प्रेम, शक्ती आणि कृतिशीलतेचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. हिरवा रंग म्हणजे निसर्ग, प्रगती आणि भरभराट, हिरव्या शेतातून जाणारी हिरवी पायवाट. स्थिरता, संतुलन, सहनशक्तीचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. निळा रंग म्हणजे विशाल आभाळ, जणू श्रीकृष्णाच्या गळ्यातील वैजयंती माळ, धैर्य आणि भक्तीचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. पिवळा रंग सकारात्मकतेचा आणि चैतन्याचा, पहाटेच्या पहिल्या सोनेरी सूर्यकिरणाचा, सौभाग्य, संपत्ती, वैभवाचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. काळा रंग म्हणजे नकारात्मकता, अंधार आणि निशा, जणू सांजवेळी सावळ्या रामाची सावळी दशा. काळरात्रीच्या गर्भातील उषक कालाचा संदेश देत असतो. होळीचा रंग बरेच काही शिकवत असतो. रंगीबेरंगी जीवन जगण्याचे धडे देत असतो. रंगीबेरंगी जीवन जगण्याचे धडे देत असतो. काय मग, आवडली ना कविता? मग ठोका लाईक, करा चॅनल सबस्क्राईब, फॉरवर्ड करा ही कविता तुमच्या मित्रमैत्रिणींना. होळीच्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना.